पुण्यातील 19 वर्ष तरुणाची आता NIA कडून चौकशी करण्यात आलेली आहे आणि पुण्यामधून मोबाईल सह इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस सुद्धा जप्त करण्यात आल्या. बँगलोर मध्ये राहणारा तरुण आयसिसच्या टेलिग्राम ग्रुप मध्ये सहभागी असल्याने चौकशी करण्यात आली आहे. महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय पुण्यामधून. पुण्यामध्ये 19 वर्ष तरुणाची NIA कडून चौकशी करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अशोक मुराळे. आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अशोक, आपण पाहतोय की पुण्यामधून आता एक मोठी बातमी समोर येते आहे, चौकशीमध्ये काय उघड झालंय, हा तरुण कोण होता, काही माहिती समोर आली आहे का? श्रद्धा, खरं तर गेल्या अनेक 2-3 महिन्यापासून संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये ISIS कडून छापेमारी सुरू आहे. ISIS मॉडेलच्या संदर्भामध्ये हे छापेमारी सुरू आहे. या अनुषंगाने हे NIA कडून तपास केला जातो, त्याचाच एक भाग म्हणून पुण्यातील एका तरुणाला आज सकाळी NIA ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे काही चौकशी केल्याची प्राथमिक माहिती आहे. तो खरं तर हा तरुण ISIS मॉडेल संदर्भात जो एक टेलिग्राम ग्रुप आहे बेंगलुरु स्थित, त्या ग्रुपमध्ये सभासद होता, त्या ग्रुपमध्ये तो सहभागी होता, त्या अनुषंगाने त्याच्याकडे तपास करण्यात येतो आहे. पुणे पोलिसांनी मागील 3-4 महिन्यामध्ये काही दहशतवाद्यांना पकडलं होतं आणि त्या संदर्भामध्ये चौकशी करत असताना संपूर्ण राज्यामध्ये आता ATS आणि NIA कडून संपूर्ण छापेमारी केली जाते आहे. मागच्या काही दिवसांमध्ये पुण्यातील कोंडवामध्ये पण सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं होतं आणि त्याचप्रमाणे ठाण्यामधून 15 जणांना NIA अटक केलं होतं आणि त्याचाच पुढील भाग म्हणून या तरुणाकडे आता चौकशी केली जाते. श्रद्धा, नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण महत्वाची बातमी पाहतोय पुण्यामधून. पुण्यामधील 19 वर्ष तरुणाची आता चौकशी करण्यात आलेली आहे आणि सकाळी मालेगावमध्ये सुद्धा ही चौकशी करण्यात आली.